आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी। आजच अपॉइंटमेंट बुक करा। भारतीय संस्कृती, सनातन धर्माचं रक्षण आणि हिंदू समाजात ऐक्य निर्माण करण्याच्या उदात्त हेतूनं सावंतवाडीत येत्या रविवारी 17 मे 2026 ला भव्य सकल हिंदू संमेलनाचं आयोजन करण्यात आलंय। शहरातील राणी पार्वती देवी हायस्कूलच्या सभागृहात सायंकाळी 4 वाजता हा ऐतिहासिक सोहळा संपन्न होणार आहे, अशी माहिती हिंदू संमेलन समन्वयक समिती सावंतवाडीचे संयोजक सुहास सातोस्कर यांनी दिली आहे। आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते। तर सावंतवाडी मंडळाचं सकल हिंदू संमेलन आपण रविवार दिनांक 17 मे 2016 रोजी दुपारी 4 ते सायंकाळी 7:30 या वेळेत राणी पार्वती देवी हायस्कूलच्या ग्राउंडवर त्या व्यासपीठावर आपण आयोजित केलेला आहे। तर त्या हिंदू संमेलनाच्या संदर्भात आजची ही पत्रकार परिषद आपण आयोजित केली आहे। या संदर्भात जास्त माहिती देतील आपल्याला सकल हिंदू संमेलन समन्वय समितीचे अध्यक्ष संयोजक माननीय सुहास जी सातोस्कर सर। सर्व पत्रकार बंधूंना मनापासून नमस्कार। सध्या जागतिक परिस्थिती आपल्या सर्वांना माहिती आहे कशी आहे ती, आणि भारत देशामध्ये सांस्कृतिक विविधता जी आहे ती खरं तर ते आपलं वैभव आहे, परंतु त्या वैभवाला कुठेतरी डाग लावण्याचा प्रयत्न आंतरराष्ट्रीय शक्तीकडून होतो आहे। आणि याच्यासाठी आपण आता सर्व भारतीय सकल हिंदू एकत्र होणं ही काळाची गरज झालेली आहे। कारण आपण गेल्या 700 वर्षाचा जर इतिहास पाहिला तर आपण सहिष्णू आहोत, सहनशील आहोत। आपल्याकडे येणाऱ्या प्रत्येकाचं आपण मनापासून स्वागत करतो, परंतु ते आपल्याला कुठेतरी त्रासदायक ठरताना दिसत आहे, आणि याच्यासाठी आपण सगळे एकसंघ होणं गरजेचं आहे। आपल्या विविध संस्कृती, विविध ज्या काही राज्य आहेत त्याच्यामध्ये आपापसामध्ये द्वेष निर्माण करून सामाजिक असंतुलन निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहात। त्याच्यासाठी आपण सर्वजणांनी एकत्र येणं आणि राष्ट्रहितासाठी राष्ट्रप्रथम, कारण जगामध्ये जी अराजकता माजलेली ह्याला शांततेचा संदेश फक्त भारतीय सनातन धर्माची संस्कृतीच देऊ शकते, हे आता जगाला सुद्धा लक्षात आलंय। परंतु आपल्याच देशामध्ये कुठेतरी अशी कन्फ्युजिंग स्टेट असल्यामुळे आपण आता सर्वजण एकत्र येण्यासाठी आम्ही हे संमेलन आयोजित करत आहोत। आपण सर्वजण एकत्र येऊन राष्ट्रप्रथम या भावनेने एकजूट होऊन या आंतरराष्ट्रीय समस्येला तोंड देण्यासाठी प्रयत्न करायचा भाग म्हणून हे एक सकल हिंदू संमेलन आयोजित केलेलं आहे। आणि या आयोजनाला आपण सर्व पत्रकार बंधूंनी यावं, संपूर्ण मंडळमधल्या सगळ्या लोकांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं, आणि आपण सर्वजण एकसंघ होऊन आपलं राष्ट्र सशक्त, समृद्ध आणि जगाला शांती आणि प्रेमाचा संदेश देण्याचा प्रयत्न करण्यासाठी आपण सर्वजण एकत्र येऊया, या भावनेनं हे संमेलन आयोजित केलेलं आहे। तेव्हा माझी संपूर्ण मंडळमधल्या म्हणजे सावंतवाडी, कुणकेरी सर्व विभागातल्या लोकांनी आपल्या या सकल हिंदू संमेलनासाठी रविवार दिनांक 17 मे रोजी सायंकाळी 4 ते 7:30 या वेळेमध्ये आरपीडी हायस्कूलवरती आपलं हे संमेलन आहे। त्या संमेलनाला उपस्थित राहावं आणि आपली एकता दाखवावी अशी सर्वजणांना नम्र विनंती आहे। या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून हरिभक्त परायण श्री विश्वनाथ गोंडळकर महाराज, कीर्तनकार तथा अध्यक्ष सिंधुदुर्ग जिल्हा वारकरी संप्रदाय हे प्रमुख अतिथी म्हणून लाभणार आहेत। त्याचप्रमाणे मार्गदर्शक आणि प्रमुख वक्ते शिवचरित्रकार व अध्यक्ष हिंदवी परिवार डॉक्टर शिवरत्न शेट्टे साहेब हे येणार आहेत, त्यांचं प्रमुख मार्गदर्शन असणार आहे। त्याचप्रमाणे अमित नाईक ज्ञानप्रबोधिनीचे मुख्य समन्वयक आहेत, यांचंही आपल्याला मार्गदर्शन लाभणार आहे। त्याचप्रमाणे आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या युवा कीर्तनकार हरिभक्त परायण सायलीताई गावडे महाराज या समाज प्रबोधनकार आहेत, त्या सुद्धा आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत।